भाजपाच्या मेडिकल विभागा वतीन मंगळारच्यान स्तनाचो कर्करोग तपासणीचे शिबिराचे आयोजन गोंयभरात करतले अशी माहिती भाजपा मेडिकल विभागाचे समन्वयक दोतोर शेखर साळकार हांणी माहिती दिली। मंगळारा पयले शिबीर सांखळे कुडण्या जातले। या शिबिराचे उक्तावण मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांच्या हस्तुकी जातले। Breast cancer is one of the most common cancer in Goa. म्हणजे आम्ही दादले आणि बायला सुद्धा जरी घेतले जाल्यार तरी नंबर 1 कॅन्सर टुडे इज द ब्रेस्ट कॅन्सर। अप्रॉक्सिमेटली 250 ते 300 नवे ब्रेस्ट कॅन्सरचे पेशंट आम्ही दर वर्सा पळयतात आणि कंपेअर आमचे पॉप्युलेशन जर धरले अराउंड 14 लाख 15 लाख सुमारान भितरले 50% जर लेडीज धरल्यो जाल्यार फॉर अबाउट 7 like ladies, we have got almost around 250 to 300, which is a very high number because less than 30 जर काढली आणि more than 70 काढली then the crux period is between 30 to 70. 30 to 50 is the most important because almost 60% of the ladies are found in 30 to 60 या age group. So एक स्क्रीनिंग जे सध्या चलता हाय ब्रेस्ट म्हणून ते आम्ही एज अ मेडिकल सेल आम्ही असे ठरवले की आम्ही पहिले की सगळेचे चडशे जे कॅम्प्स असतात ते सगळे सिटी लेवलचे जातात म्हणजे पंचायत एरिया। सो वी हॅव डिसाइडेड नाउ दॅट वी विल टेक दिस टू द विलेजेस टू द ग्रास रूट लेवल बिकॉज थंयचे बायलां नॉर्मली असल्या काय पावना कॅम्पान बिनपाक। सो वी आर स्टार्टिंग फ्रॉम टुमॉरो प्रत्येक पंचायतीन एक कॅम्प फॉर फर्स्ट एक 10 आम्ही कॉन्स्टिट्युएन्सी घेतल्या। स्टार्टिंग फ्रॉम टुमॉरो Chief Minister will inaugurate the camp tomorrow at Kudne Sarkari Prathamik Shaala, Garwada.